नमस्कार, मी सुष्मिता तुमचं कुक विथ सुष्मितामध्ये खूप खूप स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे चमचमीत असा कोलंबीचा रस्सा। त्याआधी चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। त्यासोबत साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल। चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी बाजारातून कोलंबी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायची आहे। त्यानंतर आता आपण ही साफ कशी करायची ते देखील पाहूया। कोलंबीच्या वरची जे कवच असतं ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे। दोन्ही साईडने खेचून अशा पद्धतीने हे काढून घेऊया। त्यानंतर कोलंबीच्या पोटामध्ये एक प्रकारची घाण असते, ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे। हे बघा, अशा पद्धतीची ही घाण असते, ही काढून घ्यायची आहे। आता दुसरी कोलंबी सुद्धा मी तुम्हाला दाखवते। हे बघा, अशा पद्धतीने ह्याच्यावर जे कवच आहे ते काढून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर कोलंबीच्या पोटामध्ये जी घाण असते ती काढायची आहे। ती जर घाण आपण काढली नाही तर आपल्याला ह्याचं इन्फेक्शन होण्याची शक्यता असते, त्यामुळे ही घाण काढणं गरजेचं आहे। आता आपण याच पद्धतीने सगळ्या कोलंबी सोलून घेऊया। इथे आपल्या सगळ्या कोलंबी सोलून झालेल्या आहेत। सोलून झाल्यानंतर या स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायच्या आहेत। चला तर मग आता आपल्या मुख्य रेसिपीला सुरुवात करूया। त्याआधी आपण इथे घेतलेली आहे कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं। हे सगळं आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि ह्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे। इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं, एक उभा चिरलेला कांदा आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने तेलामध्ये छान परतून घेतलेली आहेत, एक ब्राऊन कलर येईपर्यंत। ह्याची जर तुम्हाला रेसिपी पाहायची असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, ती तुम्ही नक्की बघा की खोबरं हे कशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे। त्यानंतर हे खोबरं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडंसं पाणी घालून ह्याचं पेस्ट बनवून घेऊया। बघा, इथे आपली पेस्ट बनवून तयार आहे। ही पेस्ट देखील आपण बाजूला ठेवूया। साईडला आपण कढई ठेवलेली आहे। कढईमध्ये तेल घातलेलं आहे, 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे। त्यानंतर आपण जी पेस्ट करून घेतली होती कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरचीची, ती पेस्ट आपण आधी ह्या तेलामध्ये घालून छान परतून घ्यायची आहे। हे बघा, अशा पद्धतीने ही 2 मिनिटं तरी ही पेस्ट छान परतून घेऊया या तेलामध्ये। इथे आपली पेस्ट छान परतून झाली की त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत मी। ते कांदे देखील व्यवस्थित आपण ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊया। गॅस हा लो फ्लेमवरच ठेवून आपण ही सगळी प्रोसेस करत आहोत। बघा, इथे आपला कांदा मस्तपैकी भाजून झालेला आहे। आता ह्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टमॅटो घालूया। टमॅटो घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता यामध्ये मसाले घालूया। 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, त्यानंतर किंचितची हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला। हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने। त्यानंतर आता आपण ह्याला झाकण लावून ठेवून देऊया साधारण 2 मिनिटाकरता, जेणेकरून हे टमॅटो छान शिजले जातील। 2 मिनिटानंतर बघा, आपले टमॅटो शिजलेले आहेत। त्यानंतर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हे टमॅटो जे अख्खे दिसत आहेत ते अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचे आहेत। टमॅटो आपले पूर्णपणे शिजले की ह्यामध्ये आता आपण जे वाटप करून घेतलं होतं कांदा, खोबरं, कढीपत्ता आणि कोथिंबीरीचं, ते घालून घेऊया। आणि हे वाटण घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे साधारण 5 मिनिटाकरता झाकण लावून ठेवून देऊया। जोपर्यंत साईडने तेल सुटत नाही तोपर्यंत या वाटपाला छान आपण परतून घ्यायचं आहे। आता आपण झाकण लावून ठेवून देऊया 5 मिनिटाकरिता। बघा, 5 मिनिटानंतर साईडने आपल्याला वाटपाला मस्त असं तेल सुटलेलं आहे, म्हणजेच हा मसाला मस्तपैकी आपला फ्राय झालेला आहे। आता आपण जी कोलंबी साफ करून घेतली होती ती या मसाल्यामध्ये घालून घेऊया।
कोलमी घालून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर आता आपण यामध्ये पाणी घालूया। साधारण मी 1 ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे। तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालू शकता। तुम्हाला जर ह्याची जाड ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही कमी पाणी घातलं तरी देखील चालेल। आता हे पाणी घालून झाल्यानंतर आपण झाकण लावून साधारण 10 मिनिटासाठी ठेवून देऊया। 10 मिनिटानंतर बघा आपली कोलंबी मस्तपैकी शिजलेली आहे। ग्रेव्हीसुद्धा आपली मस्तपैकी जाडसर झालेली आहे। आणि त्यानंतर आता ह्यावर आपण कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली आणि एकदा मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने। आणि आता गॅस करायचा आहे बंद आणि हे झाकून असंच 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे। 10 मिनिटानंतर बघा आपला झणझणीत आणि चमचमीत असा कोलमीचा रस्सा तयार झालेला आहे। तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की कोलमीचा रस्सा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमचा रस्सा कसा झाला होता ते। आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। त्याचसोबत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा।